हाय हॅलो वेसन क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण मटकीची भाजी बनवणार आहोत। इथे मी मटकी घेतलेली आहे। इथे बघू शकता मोड आलेली मटकी आहे। ही मटकी अशी छान स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने। मी तर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। बघू शकता। तर आता आपण याची भाजी कशी बनवायची ते बघूया। इथे मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे। इथे बघू शकता इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे। आता तेल टाकून झाले मोहरी टाकून घ्यायची आहे। बघू शकता मोहरी तडतडून झालेला आहे। अर्धा चमचा जिरे टाकायचे। जिरे टाकून झाले की आपण पाऊण चमचा हळद टाकायची। हळद टाकून घेतलेली आहे। हळद पण आपल्या परतून झालेली आहे। आता आपण शेंगदाण्याचं इथं कूट करून घेतलेलं आहे मी अर्धी वाटी। हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आपण फोडणीमध्ये। याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे। 1 चमचा मी अंबारी मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे। हे सगळं आपण याच्यात टाकून घ्यायचं। ह्या अशा पद्धतीने बघू शकता। आता याच्यात आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आपला मसाला जळू नये म्हणून तेल सुटण्यासाठी। आपण आता इथे थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे बघू शकता। तर इथे बघू शकता असं छान तेल सुटलेलं आहे आपलं भाजीला। थोडं पाणी टाकायचं एकदम नाही टाकायचं। आता याला छान असं तेल सुटू द्यायचं आहे थोडं। तर आता इथे बघू शकता असं छान तेल सुटलेलं आहे। आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बारीक चिरून। इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे। कोथिंबीर टाकल्यानंतर तिला पण चांगलं परतून घ्यायचं आहे फोडणीत अशा पद्धतीने। आता आपण हे धुवून घेतलेली मटकी त्याच्यात टाकून द्यायची फोडणीमध्येच ह्या अशा पद्धतीने। त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण फोडणीत। तर इथे बघू शकता असं छान आपलं तेल सुटलेलं आहे। आपण मटकी पण टाकून घेतलेली आहे। आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे। इथे बघू शकता मी अर्धा चमचा मीठ टाकते। मीठ टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं ह्या अशा पद्धतीने। आता याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता किंवा टाकायचं नसेल तरी पण तुम्ही नाही टाकलं तरी चालेल ह्या अशा पद्धतीने। मी आता इथं शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकते कारण मटकी पण आपली शिजायला पाहिजे त्याच्यामुळे मी इथे 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। इथे बघू शकता। आता हिला आपण छान शिजवून घ्यायची या मटकीला। मटकीचा पूर्ण अर्क त्या भाजीत उतरायला पाहिजे तेव्हा ती भाजी पण चवदार लागते अशा पद्धतीने। तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा। तर आता आपण याला चांगलं आता या मटकीला शिजवून घेणार आहोत। अशा पद्धतीची भाजी खूप छान लागते आणि ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भात, खिचडीवर टाकून खाऊ शकता अशा पद्धतीची भाजी। ही भाजी मटकीची भाजी कोरडी पण होते आणि पातळ पण होते। इथे मी शेंगदाण्यामध्ये बनवलेले आहे। इथे बघू शकता आपली मटकीची भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे। जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही अशी मध्यम आपली छान अशी भाजी तयार होते। तर ही भाजी आवडल्यास ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तर इथे बघू शकता अशी छान आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे। अशा पद्धतीची मटकीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। रेसिपी आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत।